आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग कोकण तू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. जिल्ह्याचं लक्ष लागून असलेल्या मालवण तालुक्यातील आचरा ग्रामपंचायतीसाठी शांततेत मतदान प्रक्रिया सुरू झाली आहे. सकाळी 10:30 वाजेपर्यंत सरासरी 15 ते 10% मतदान झालं होतं. प्रभाग क्रमांक 5 मधील वरचीवाडी केंद्र शाळा नंबर 1 मधील मशीनमध्ये बिघाड झाला होता. सकाळी 8:10 बिघाड झाला होता. अखेर 8:55 नवीन मशीन बसवण्यात आली. त्यानंतर मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू होती. तहसीलदार वर्षा झालटे यांनीही मतदान केंद्राला भेट दिली होती. या निवडणुकीसाठी भाजपा शिवसेना युती आणि ठाकरे गट महाविकास आघाडी यांच्यात चुरस निर्माण झाली. भाजपा शिवसेना युतीचे सरपंच पदाचे उमेदवार जेरॉन फर्नांडिस विरुद्ध शिवसेना ठाकरे गट आणि महाविकास आघाडीचे मंगेश टेमकर तर अपक्ष म्हणून जगदीश पांगे निवडणूक रिंगणात आहेत. मात्र खरी लढत ही जेरॉन फर्नांडिस आणि मंगेश टेमकर यांच्यात होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.